ओए मम्मी आला टेम्पो आला ये दिलो बाहेर ये हाँ बस बस रुका दो बस चला मम्मी दिलू जाते काय बघा गाडीत 5 बेड गेलेत आणि हा 6वा बेड आहे आमचा बघा हे 6 बेड गेले टेम्पो पण ऑनलाईन बुक केलेला आहे आणि उशीला त्याच्यावर टाकून हा सर उषा वरती जातो आता उषा वरतून कॅच घ्यायचे ना ह्याच्यात काय आपलं हे बघा हे सर्व इलेक्ट्रिकचं सामान आहे आपल्या वरच्या रूमसाठी हे बघा फॅन हे सगळे फॅन पण आता ट्रक मध्ये जाणार आणलेले ना ते फॅन आणि हे पण एक सर्व फॅनच आहे नंतर वरती ठेवतो वरती जाऊन टेबल नंबर 1 असे किती टेबल आहेत आपल्याकडे काजल 2 3 3 आहेत आहेत मला वाटलं 2च आहेत एक उघडून दाखवलेलं एक उघडलं तांदळाच्या नव्हतं. गुंडीवर एक पिठाची पिशवी कपड्याच्या बॅगा ठेवायला हा हा 1 मिनिट भाई, एक मिनिट, भाई वरून फेकतायत थांब अरे एक मिनिट. इथूनच आणला ते दोन्हीच भरले पाहिजे होते दाखव गिरजा आहे हे काय उषा ते वर अजून आहे तुझ्या बांधते ते जाम ते व्यवस्थित बांधा मी 6-12 आहेत ना ते हे 6च आहेत वाटतं हे 6च आहे आणि ते दुसरे 6 आहेत ना कशी चढेल नाही चढायला होणार चढली काजल तुझं हे ह्याला चिपको पहिले काय पंखे टाक वर पंखे हे ह्याला चिपको या साईडला ते माझे कुठे आहे वर जाऊ दे काय आहे पंखे आहेत अरे ते वर जाऊ दे त्या पहिले हे 3 ठेव उषा कुठे ठेवलं उषा बॉक्स वर जाऊ दे पंजाचा बॉक्स वर जाऊ दे डॅमेज नाही होणार ये तुझ्या खाली मी वरती जातो ये आतमध्ये तुला जाईल वरती नाही जाणार काजल आपटशील गेला वरती अरेंज करून ठेवायला लागेल प्रॉपर ही खाली आहे तू हे पण जाऊ दे ही पण बॅग आहे वरती जाऊ दे आधी हे जाऊ दे बॅगा नको आधी बॅगा नको बॅगा डब्यावर आधी वर जाऊ दे वर हे आपले 2 टेम्पो वाले आहेत टेम्पो वाली मोठी टेम्पो वाली बालडे काढायचे बालडे 2 बालडे न्यायचे आहेत ना इथे बघा आता काय काय ठेवलं बघा टेम्पोमध्ये हे बेड्स आपली एक बॅग हे फॅन उषा अजून एक बॅग हे उषा दबली नाही पाहिजे उशी ना खाली ठेव तिकडे ठेव दम आहे का काय काय ते तांदूळ थांबा हे लास्टला ठेवूया याच्यावरती ठेवू शकतो हा, याच्यावरती ठेव फाटणार नाही ना जाऊ दे पुढे काही चड्डीवरती झाली तुमची जाऊ दे पुढे जाऊ दे ती गोल तिकडे ही माझी बॅग भरली एवढी भरली म्हणजे आम्ही जाताना आता खाली हात जाणार आहे हे बांधगी ते 6 आहेत 6 हे
हे बघा हे नवीन आणलेलं आम्ही उश्या. जा वरती चढशील ना. हे बघ टोटल 6 उश्या आहेत बघ. आणि व्यवस्थित चेपले नाही माझ्या काजल. जगह इधर है आराम से क्या मतलब इतना चढ़ा लेते क्या है जगह इधर ये रखने का है ना. तो भी चलेगा ना बहुत जगह भी है आराम से आ जाएगा. हे बघा आम्ही जे कांदा लसूण विकले होते ना त्यातले लसूण आमचे एवढे उरले होते है ना. बाकी सर्व असं छोटा मोठा सामान आहे. आता मम्मीला उचलायला नाही लावत मी उचलतो. मम्मी कॅमेरा पकडेल जरा मी. आणि इकडे काय कांदे पण आपण देतोय का. हा कांदे बटाटे आपल्याला पण लागतील ना. कांदे बटाटे आपल्याला गावी लागणार आहेत ना. हा अजून काय राहिलं का आपलं बालडे. तर अशा प्रकारे आम्ही सर्व बघा टेम्पोमध्ये माल भरलेला आहे. आणि गडबडी गाईमध्ये अजून अर्ध राहिलं पण असेल ते बघायचं आहे आता आतमध्ये जाऊन. काय राहिलं अजून. काहीतरी बघूया चल काय राहिलं काय द्यायचं हां असेल. टेम्पोमध्ये एवढं सामान आहे. आणि काजल पण आमच्या टेम्पोमधून जाणार आहे. कपड्याचं ते घेतात, काय टेन्शन नाही. बघा काय ना काय तर राहिलं. हे राहिलं असतं ना बाबा तर हे हातातून न्यायला लागलं असतं मला. आणि उरलेले काचे अय फॅनचे पाते नको होईल ना. काय ना काय राहिलं असं. आतमध्ये म्हटलं फेरी मार. मी मारतो फेरी बघतो अजून काय आहे का. जा तुला जायचं होतं ना. पाटी घेतो पाटी घेतो. त्यावरून सोबत बघा इकडे आम्ही एक्स्ट्रा जे बालट्या ठेवल्या होत्या त्या ते बसायचं नको इकडे आहे ना. हे बघ हेच ना. अरे क्या टेम्पो आला ना तर घर खाली करायचं मूड येतो वाटतं मम्मी लोकांना. हे किती सुपडे आहेत. 2 सुपडे एवढाच ना. हे ताज्याभाजी कपड्याची जाळी घेऊ तुम्हाला कपाटात तिकडे ठेवायला खाली केलेली आहे. मोठं काम झालेला आमचा. आणि मेन काम राहिलेलं हे मेन आहे सर्वात मेन आहे आमचं. सर्वात भैया main भैया आहे. मी काढतो या भाई. थांबा थांबा. नाही उचलणार यांच्याला. त्याला माणसाला बोलू. खाली मशीन आहे ना. अजून काय मेन राहिला म्हणून मी म्हणते ना बघ आतमध्ये बघ. ह्याच्यासाठी अजून एक टेम्पो बनवायला लागला. टेम्पो करायला लागला असता. तर इकडे बघा आता एवढं बेडशीट मम्मी तेवढं कोणी घेतलं असतं. तेवढं कुणी नेलं असतं. अजून एक ट्रक करावा लागला असता पुन्हा. बघतो एक मिनिट उठा. 1 मिनिट थांब बाबा. हा. बाकी इकडे काय नाही इकडे काय नाही इकडे काय नाही. आतमध्ये काय आहे काजल तरी बघ एकदा. बस प्रॉब्लेम नको. भाई वरती काय नाही ना. हे फळे द्यायचे आहेत का मम्म्या? कसल्या हे फळे द्यायचे आहेत का? नाही नाही नको. हे? नाही नाही झालं. हा. ये लो भाई ये लास्ट है. ये आप रख दो इधर ही लास्ट है ये. झालं. आता इथे आम्ही फोटो काढतो आमच्या टेम्पोवरून. भाई ती चालली. आता ही कुठे चालली डायरेक्ट. रत्नागिरीला. हां जा जा. चप्पला तरी घातलीस काय. जाऊ दे तिला. जाऊ दे कामाला बरोबर. आता शॉप नाही होणार गाडी. गावरले टेम्पोवाल्याला पैसे दिल्याशिवाय जाणार नाही. हां नाही आता जा घरी तू. आता लॉक करू दे ना. इसमें से कुछ गिरेगा नहीं ना. हाँ ये नीचे कर दोगे ना. पूरा पैक रखो. सामान द्यायला मदत करू हा हां जरा. तेच बोललो त्यांना. इथे बघा आपण लास्ट टाइम तुम्हाला सांगितलं होतं ना की आपल्याला सर्व सामान आपल्याला रत्नागिरीला पाठवायचं आहे. आता वाजले काय दुपारचे 2-3 वाजले. तर आता मी असं ऑनलाईन बुक केला टेम्पो. आणि हा टेम्पो आता
10 घंटा तो लगेगा ना अपने को हाँ, जाने कम से को. आणि तुम्ही विचाराल की ह्याची पेमेंट कशी असते, ह्याची पेमेंट ऑनलाईन असते किंवा कॅश असते. तर मला हा पूर्ण 10,000ला पडलेला टेम्पो. तर आता हे 10-11 तासात आपल्याला टेम्पो तिकडे नेतील आणि हे पण हेल्प करतील आणि तिकडे आपले आहे 2-3 माणसं जे उतरवायला आहे. तो आप आराम से जाना. ठीक है सर, मैं Thank इधर भी you. उतार देंगे, आराम से हेल्प कर Thank देंगे you. आपको. ठीक है, ओके. आपका फिर से नाम बताओ. मनोज अग्रहेरी. झालं. पैसे नाही विचारले किती लागले. घर खाली झाला. आम्ही बेघर झालो. बसले बघा बिना चपलेचे वगैरे. काय बोलते. बेघर झालो आम्ही. हे बघा बिना चपलेच्या घरातनं बाहेर पडलो. चला अशा प्रकारे आमचा ट्रक टेम्पो परत गेलेला आहे गावी. आता आपला परत घर खाली झालेला आहे. आणि कॉस्टिंग विचाराल ना तुम्ही, ऑनलाईन बुकिंग केली 9,700 रुपये झाले. 9,720 रुपये काय ते झाले. मी त्यांना टोटल 10,000 देऊन टाकले. का माहिती, जरा वरचे 250-300 रुपये दिले की ते पण जरा खुश खुश राहतात राहतात आणि सामान उतरायला पण मदत करतात. आणि आरामात तरी नेतील हा, है ना. तर कोण टेम्पोमधून गेलेलं नाही आहे. कोण नाही गेलाय. आहे इकडे लाईन. आपलं सामानच गेलंय. आता तुम्ही घर बघू शकता. आम्ही एसी ट्रेनने जाणार आहे, टेम्पोने नाही. हा काय नाही, एकटा असतो ना मी. तुम्ही नाही येणार असं तर मी गेलो असतो त्यांच्याबरोबर. तू गेला असतं बरोबर. आता बघा घर. खाली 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 खाली. नशिबा इकडची ती गोणी गेली काजल. मम्मी लय भारी पडला असता. एक वेगळा टेम्पो लागला असता मग. ती इकडेच होती ना, दिसली नाही ना. तर अशा प्रकारे आजचा मध्ये काढून घ्यायला पाहिजे होतं ना. आणि आज दाखवूया ना. आता एवढं सर्व आले. आज गुरुवार सुद्धा आहे ना. पकड काजल, माझ्या हातातलं पकड. आज गुरुवार आहे. आज आणि- लक्ष्मीने घर पण खाली गेला, घर भरला पण आणि खाली पण नाही, केला. आपण असं बोलायचं रत्नागिरीचं घर भरला परत आपलं. रत्नागिरीचं घर भरला लक्ष्मीने. हा, आता तुम्हाला मी घट दाखवतो. हे घट कोणी स्थापना केली माहितीये काय. काजलनी. अरे वा, आज तर काय नवरी नटली आहे बाबा, है ना. नवरी नटली, आजूबाई सुपारी फुटली. कुठे आहे सुपारी. आणि हे बघा सर्व फळं पण आम्ही ठेवलेले तिकडे. सुंदर दिसते एकदम मस्त. पप्पूचं कपाट अडवून बसले. पप्पूचे कपडे कपाटात अडकलेत. टेम्पोमधून आता गेलेला तुम्हाला आहे. सांगतो, दोघांचे कपडे दोघांचं सामान गेला, माझा सोडून. माझे काय नाही, कारण आता आपलं देव बसलेले आहेत ना, त्यांना कसं आपण हलवणार. तर मी काय घेऊन जाऊ शकतो तेवढं आपण. हा, तेवढं आपण तिघं घेऊ शकतो. ह्यांना काय नॉर्मल डब्यातून पाठवून आपण जाऊ एसीनी. नाही. हा. बघा आम्ही बसतो आणि आमचा हा इकडचा हा बुबू आहे आमचा. हा रोज येतो, हा ओळखतो पण व्यवस्थित एकदम. आमच्या दिलूला बघा. आणि आता मी काय करतो बघा. कॅश द्या, कॅश. तू बघ कसं फिरतो बघ. त्याला माहिती आहे आपल्या दारात नाही ना. हे दे बघ. घेतलाय तो. हा आई बसला. आता एवढे आता ना ह्याच्या जागी ना आपल्या गावातले डॉगी हवे होते. लगेच ते अटॅक केला ठेवल्या त्याच्यावर. त्यांनी खाल्ले असते. आला तो बा, आला तो बा. आला? जा जा. ये काय चिंटू. बिस्किट का बिस्किट. कोणत्या अँगलने तुला चिंटू वाटतो. चिंटू नाही, मोंटू आहे, मोंटू. हा आता का हे बघा, हे आमच्या जाईतलं छोटंसं आहे. 3 वर्षापासून ओळखतोय ते, है ना. छोटी होती तेव्हा. किती आहे कवलेशी आहे बघा. क्यूट आहे बघा. स्ट्रीट डॉग्सला ना तुम्हाला ना डॉग्स घ्यायचे असेल तर स्ट्रीट डॉग्स पण तुम्ही पाळू शकता, है ना. बरोबर. स्ट्रीट डॉग्स जेवढं आपण आपल्या डॉग्सला प्रेम लावतो तेवढं स्ट्रीट डॉग्सला पण लावायचं. ते पण चांगले असतात बघा. ती काय भोकत नाही. लोक घाबरतात, तिला बघून घाबरतील लोक, अशी आहे. पण बघा किती प्रेमळ आहे बघा. तिला फक्त काय करायचं असं माहिती आहे का मम्मी. तिला फक्त असा हात फिरवलेला आवडतो. हे बघा, तोंड दाखव. हस्कीसारखी वाटते एक ती, है ना. येईल पटकन. आमची भीती एक आहे की आमची दिलू आली ना बाहेर, पटकन धावत अंगावर येईल. याच्या अंगावर यायची, हिच्या अंगावरती. है ना. दिलू घाबरते का तू दिलूला घाबरतो ना. दोघं मग एक दुसऱ्यांवर हे करतात मग. पण असं झाल्यानंतर मग हातपाय धुवायचे आपले जरा, कारण हे स्ट्रीट डॉग्स आहेत ना. हे बघ परत करायला सांगते बघ. गेला काय.
हा, बघा केवढा मोठा. ती बघ गेली.